सो ऑपरेशनल रिसर्च आपण बघितलं क्वेश्चन नंबर 1 मध्ये 10 मार्क्सला न्यूमेरिकल येतो LPP वर लिनियर प्रोग्रामिंग प्रॉब्लेम्स वर. त्याला और असतं क्वेश्चन नंबर 2, त्यामध्ये क्वेश्चन नंबर 2 बी मध्ये 6 मार्क्सला न्यूमेरिकल येतं डिसिजन थेअरीवर. त्यामध्ये EMV मेथडवर न्यूमेरिकल येतं. ओके, आणि त्यासोबत थेअरी क्वेश्चन असतो म्हणजे डिसिजन प्रॉब्लेम्स वर मॅक्स मिनिमॅक्स लॅपलास मॅक्झिमिन यावर एक थेअरी क्वेश्चन असेल. ओके, आणि त्यासोबत एक 6 मार्क्सचा न्यूमेरिकल असेल. LPP सोपा आहे, पण प्रॉब्लेम काय होतं की कॅल्क्युलेशन मध्ये कधी कधी चुकू शकतं, आन्सर चुकीचा येऊ शकतो. सो ज्यांना कॅल्क्युलेशन मध्ये प्रॉब्लेम जातो तर त्यांनी हा प्रॉब्लेम केलेला बेटर राहतो. सो आपण एक एक्झाम्पल घेऊ त्यामधला. अ न्यूजपेपर बॉय हॅज फॉलोइंग प्रोबॅबिलिटीज ऑफ सेलिंग मॅगझिन्स. न्यूजपेपर बॉय आहे, त्याला काहीतरी प्रोबॅबिलिटी आहे, तो न्यूजपेपर थोडे सेल करू शकतो. दिस इज नंबर्स ऑफ कॉपीज सोल्ड 10, 11, 12, 13 and 14. आणि 10 कॉपी सोल्ड केल्यानंतर की त्याची प्रोबॅबिलिटी आहे की लोक त्याची म्हणजे 10 कॉपी त्याने घेतल्या, 10 कॉपी एखाद्या माणसाकडनं बॉररकडनं घेतल्या आणि त्याची प्रोबॅबिलिटी आहे की ती विकण्याची पॉईंट आहे. 11 कॉपी घेतलं तर 0.15, 12 घेतलं तर 0.20, 13 घेतलं तर 0.25 आणि 14 घेतलं तर 0.30, बट टोटल प्रोबॅबिलिटी 1 आहे. ओके, सो आणि पुढे काय दिलंय की कॉस्ट ऑफ कॉपी इज 30 पैसे. त्याची कॉस्ट आहे 30 पैसे, म्हणजे 30 पैशाला त्यांनी घेतले बॉररकडनं आणि विकणार पण किती पैशाला? 50 पैशाला सेल प्राइस. He can't return the unsold copies. That is one condition, that he can't return the unsold copies. जर एखाद्याकडे कोणी घेतलं नाही त्या कॉपी तर तो वापस करू शकणार नाही. How many copies he should order? यामधनं जर त्यांनी 10 घेतलं तर प्रोबॅबिलिटी 0.10 आहे, 11 घेतलं तर 0.15, 12 घेतलं तर 0.20, 13 घेतलं तर 0.25, 14 घेतलं तर 0.30. सो यामधलं त्याने किती कॉपी घेतल्या पाहिजे? आता 12 घ्या, 13 घ्या, 14 घ्या, 11 घ्या, 10 घ्या, हे ठरवणं म्हणजे डिसिजन मेकिंग प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं. सो आपण बघूयाचं सोल्युशन. आपण आधी प्रॉब्लेम बघितला, आता आपण त्याचे सोल्युशन्स बघू. फर्स्ट स्टेप आहे आयडेंटिफाय द स्ट्रॅटेजीज. देयर आर 5 स्ट्रॅटेजीज. स्ट्रॅटेजी म्हणजे काय की तो किती कॉपी बाय करू शकतो त्या बॉरोअरकडनं. S1 म्हणजे काय? बाय 10 कॉपीज, बाय 11, बाय 12, बाय 13, बाय 14. त्यापैकी तो एवढे स्ट्रॅटेजीज आहेत, एवढे पॉसिबिलिटीज आहेत की ते काय करेल की तो 10, 11, 12, 13, 14 एकपैकी कोणती पण किती पण क्वांटिटी ऑफ कॉपीज बाय करू शकतो. दुसरी स्टेप काय? लिस्ट डाऊन द पॉसिबल इव्हेंट्स. म्हणजे काय? त्यांनी ते एवढे बाय केले, पण डिमांड पण लोक किती घेतील त्याच्याकडनं ते पण गोष्ट आहे. सो N1, N2, N3, N4 काय की त्याचं डिमांड आहे. डिमांड फॉर कॉपी 10, डिमांड फॉर कॉपी 11, डिमांड फॉर कॉपी 12, डिमांड फॉर कॉपी 13, 14. यासाठी ज्यांनी बाय केलेत ते स्ट्रॅटेजीज झाल्या आणि डिमांड केले ते झाले पॉसिबल इव्हेंट्स. डाऊन पॉसिबल इव्हेंट्स. ठीक आहे, N1, N2, N3. आणि थर्ड स्टेप आहे एस्टिमेट द प्रोबॅबिलिटीज करस्पॉन्डिंग टू इच इव्हेंट. प्रत्येक प्रोबॅबिलिटीची प्रत्येक इव्हेंटची प्रोबॅबिलिटी काय, म्हणजे त्यांनी 10, 11, 12, 13, 14 कॉपीज बाय केले आणि त्याची प्रोबॅबिलिटी काय की ते विकणारच म्हणून. ती आहे 10 कॉपीला 0.10, 11 ला 0.15, 12 ला 0.20, 13 ला 0.25, 14 ला 0.30. सो आपण आता पुढची स्टेप बघू, स्टेप नंबर 3. सोल्युशन आहे पुढचं. स्टेप नंबर 4, डिटरमाइन द पे ऑफ इच कॉम्बिनेशन ऑफ स्ट्रॅटेजीज अँड इव्हेंट्स. सो ओके, एक्स म्हणजे काय? क्वांटिटीज ब्रॉड बाय केला त्यांनी. वाय म्हणजे काय? डिमांड कॉपीज, किती डिमांड केलं लोकांनी, किती डिमांड केली. आणि सी म्हणजे कॉस्ट प्राइस गिव्हन आहे 30 पैसा. यस, सेलिंग प्राइस 50 पैसे. ओके, इफ वाय म्हणजे डिमांड इज लेस दॅन क्वांटिटी ब्रॉड, डिमांड इज लेस दॅन क्वांटिटी ब्रॉड, देन पे ऑफचा फॉर्म्युला काय यूज करायचा? यस मायनस सी इंटू एक्स. यस म्हणजे सेलिंग प्राइस, सी म्हणजे कॉस्ट प्राइस, एक्स म्हणजे काय? क्वांटिटी त्यांनी किती ब्रॉड केलंय. ओके, इफ वाय इज लेस दॅन एक्स म्हणजे काय की डिमांड हे लेस आहे घेतलेल्या प्राइस पेक्षा. सो देन पे ऑफ इज एस मायनस सी इंटू एक्स मायनस एक्स मायनस वाय इंटू सी. एक्स आणि वाय माहिती आपल्याला किती बाय आणि डिमांड आहे. ओके, आता पुढे आपण पे ऑफ टेबल ड्रॉ करू. सो आता आपण पे ऑफ टेबल ड्रॉ करू. आपण बघितलं होतं की वाय म्हणजे काय? डिमांड इज लेस दॅन ग्रेटर दॅन एक्स असेल म्हणजे बाय असेल तर आपण हा फॉर्म्युला वापरू, आणि वाय इज लेस दॅन एक्स असेल तर आपण हा फॉर्म्युला वापरू. ओके, आता या ठिकाणी बघा, ठीक आहे, बाय आणि डिमांड. बाय आणि डिमांड दॅट इज बोथ आर इक्वल. ओके, बोथ आर इक्वल. सो आपण हा फॉर्म्युला वापरू. ओके, एस मायनस सी इंटू एक्स. जर या ठिकाणी जर बघितलं तर बाय इज लेस दॅन डिमांड. ओके, देन बाय इज लेस दॅन डिमांड. बरोबर, बाय एक्स म्हणजे बाय, एक्स म्हणजे बाय आणि दॅट इज अ डिमांड. एक्स इज लेस दॅन 11, देन हा फॉर्म्युला वापरला, हा उत्तर काढला. सिमिलर प्रत्येकामध्ये काय होतंय की बाय इज लेस दॅन डिमांड, बाय इज लेस दॅन डिमांड, बाय इज लेस दॅन डिमांड. 10 13 पेक्षा कमी आहे, 10 14 पेक्षा कमी आहे, म्हणजे सेम व्हॅल्यू आलं. सेकंड याच्यामध्ये काय झालं की दॅट इज अ बाय
इज ग्रेटर दॅन डिमांड, बाय इज ग्रेटर दॅन डिमांड. ओके, तसं या ठिकाणी आपण काय वापरू, सेलिंग प्राइस मायनस कॉस्ट प्राइस इंटू एक्स मायनस एक्स मायनस वाय इंटू सी. ओके, सो पुढे काय घेतलं, पुढे बघितलं तर बाय आणि डिमांड काय सारखे दिसले म्हणून आपण हा पुढचा भाग फॉर्म्युला वापरू. ओके, आपण म्हणू शकतो की y इक्वल्स टू x जरी असेल तरी आपण हाच फॉर्म्युला वापरणार आहोत. ठीक आहे, आता पुढच्या ठिकाणी तर सेम झालंय की बाय इज लेस दॅन डिमांड, बाय इज लेस दॅन डिमांड, बाय इज लेस दॅन डिमांड, देन यूज दॅट फॉर्म्युला. ओके, देन या ठिकाणी काय होतंय की बाय इज ग्रेटर दॅन डिमांड, बाय इज ग्रेटर दॅन डिमांड, बाय इज ग्रेटर दॅन डिमांड, देन यूज दॅट फॉर्म्युला. सिमिलरली या ठिकाणी पण दिस कंडिशन होते, आपण सिमिलरली बघितलं आणि प्रत्येक याला कॅल्क्युलेशन केलं आणि ॲट द लास्ट आपल्याला काय झालंय की 200 पासून 280 पर्यंत इन्क्रीजिंग ऑर्डर्स मध्ये काय झालेलं आहे की आपल्याला व्हॅल्यू मिळालेली म्हणजे S5 स्ट्रॅटर्जी 5 ला 14 म्हणजे बाय शुड बी ग्रेटर दॅन डिमांड आहे, बाय शुड बी ग्रेटर दॅन द डिमांड, देन हा फॉर्म्युला वापरला, इथे व्हॅल्यू काढलेली या ठिकाणी दोघे इक्वल्स टू म्हणून परत आपण हाच फॉर्म्युला वापरला आणि एवढा टेबल फाइंड आउट केला. आता पुढे आपल्याला काय करायचं की कोणती स्ट्रॅटर्जी सिलेक्ट करायची, कोणती स्ट्रॅटर्जी सिलेक्ट करायची ती बघायची आहे. ती कशी काढणार ते आपण पुढे बघू. म्हणजे स्ट्रॅटर्जी म्हणजे काय, S1 S2 S3 S4 यापैकी कोणती स्ट्रॅटर्जी सिलेक्ट करायची ते आपण पुढे बघू. सो आपण पे ऑफ टेबल काढलेला, तर पे ऑफ टेबल मध्ये आपण काय काढलं, पे ऑफ व्हॅल्यू काढलेली प्रत्येक स्ट्रॅटर्जीसाठी. बरोबर, आता काय करणार की त्या रो मध्ये पे ऑफ व्हॅल्यूज आहेत, बरोबर ना, त्या पे ऑफ व्हॅल्यू मल्टिप्लाय बाय प्रोबॅबिलिटी ऑफ ईच स्ट्रॅटर्जी. आपण प्रोबॅबिलिटी पण आधी फाइंड आउट केलेली. सो 200 into 0.10 200 पहिल्या रो मध्ये पूर्ण 200 व्हॅल्यू आले, मल्टिप्लाय बाय रिस्पेक्टिव्ह प्रोबॅबिलिटीज केला, आपल्याला व्हॅल्यू मिळाली 200 रुपीज फॉर स्ट्रॅटर्जी 1. EMV ची व्हॅल्यू मिळालेली. EMV कसं फाइंड आउट केला, पे ऑफ मल्टिप्लाय बाय प्रोबॅबिलिटी, दॅट इज अ EMV. प्रत्येकाला मल्टिप्लाय केलं, EMV 1 मिळालं. फॉर स्ट्रॅटर्जी 2 सिमिलरली रोजच्या व्हॅल्यूला मल्टिप्लाय बाय प्रोबॅबिलिटीज केला 215. सेकंड स्ट्रॅटर्जीसाठी EMV 3, थर्ड स्ट्रॅटर्जीसाठी थर्ड मिळाली, फोर्थला 220, फिफ्थला 205. ओके, काय केलं काय आलं. ओके, सो फॉर स्ट्रॅटर्जी S3 साठी EMV 3 ची व्हॅल्यू मिळाली 222.5. मीन्स हायेस्ट EMV व्हॅल्यू कोणती आहे, ही 222.5. सो वी हॅव टू चूज स्ट्रॅटर्जी S3. स्ट्रॅटर्जी S3 म्हणजे काय की त्या न्यूजपेपर वाल्यांनी काय बॉरो केलं पाहिजे, काय बाय केलं पाहिजे की S3 स्ट्रॅटर्जी मध्ये काय 12 कॉपीज. सो 12 कॉपी जर तो बाय करेल तर तो फायद्यामध्ये राहील. ओके.